सगळे भगवेमय वातावरण छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी. सगळ्या मान्यवरांना विनंती करता की त्यांची हांवें लक्षान इतलेंच घातला की बरे विचार जेन्ना येतले तेन्ना ते विचार येवन पब्लिकान सांगप, बरे गोष्टी करप, वाळपयक एक वेगळ्या दर्जेच्या लेवलाचेर आमी व्हरपाचो प्रयत्न आमी करतले. आनी लोकांनी म्हणूंक जाय की विकास जो जाता वो वाळपय सारको विकास जो जावंक जाय तो जातलो. आनी ह्या तरेची इंटरनॅशनल एजन्सी जेन्ना आमी घेता आमचे विकास करपाक, आमचो परिसर बी सुदारतलो. लोकांक बी दिसतले की बाबा आपण बरे एरियान रावले, नाल्यार कोण म्हणटलो चलयो दिवपाक मागीर भिवपाक लागतले जर आमी हें करूंक ना. आरे खंयच्या रानान तुमी वचून तो सत्तरी डेव्हलपमेंट आनी उरला डेव्हलपमेंट जावपाचे गांव वेचून काडून आमी ते चिंततले, तशें जावन उपयोग ना. आमकां प्रत्येक भाग आमचो जो आहा आमी बऱ्या रितीन ताका विकासाच्या मार्गार आमी व्हरया. इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी. लढून शत्रूला सदा रडवी, मुलक मिळवून झेंडा चढवी. मुलक मिळवून झेंडा चढवी. मुलक मिळवून झेंडा चढवी. अनेक मावळे या स्वराज्याला लाभलेले आहेत मंडळी. किती जणांची नावं घ्यावी इतिहासाचा उल्लेख करत असताना पुढं माझ्या त्यांच्या गोष्टी माझ्याकडून तुम्हाला ऐकायला भेटतील. पण जिजाऊ माऊलीनं कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्या शिवाजी राजाला जन्माला घातलं, फक्त शिवनेरी गड आपल्याला माहिती आहे, पण त्या शिवनेरीचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? निजामाच्या दरबारातून निजामाच्या दरबारातून लोक सारे जन जाती परतून तोच किंकाळ्या येती गाना, तोच किंकाळ्या येती गाना, तोच किंकाळ्या येती गाना. विसाळलेला हत्ती जुमाने कोण पडल जाता घेई गाना. निजामाचा दरबार भरलेला आहे आणि या दरबारामध्ये निजामाची एकूण एक व्यक्ती उपस्थित होती. आणि अशाच वेळेला खंडाकाळी एक नावाचा इसम होता जो हत्तीचा मानकरी होता. त्याचा हत्ती पिसाळला गेला आणि त्या हत्तीनं त्या दरबारामध्ये धुमाकूळ घालायला सुरुवात केली. आणि या हत्तीला आवरण घालण्यासाठी